नमस्कार, जय भीम. बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आम्ही बहुजन सौरभमध्ये अनेक वेगवेगळ्या बातम्या घेऊन आलेलो आहोत. प्रामुख्यानं मणिपूरमध्ये 3 ट्रायबल पुरुषांना 25 ते 35 वयोगटातील त्यांना कुकी समाजातील होते, त्यांना कोणीतरी बाहेरच्या लोकांनी येऊन बंदुकीने ठार केलं. तेवढंच झालं नाही, परंतु त्या युवकांचे हातपाय छाटण्यात आले आणि ते त्या कॅम्पला ते सिक्युरिटी करत होते. जे आलेले मारेकरू होते ते शस्त्रधारी होते आणि त्यांनी पहिले हातपाय तोडून त्यांना गोळ्या घालून मारल्या. अत्यंत वाईट. एकीकडे 15 ऑगस्टच्या दिवशी प्राईम मिनिस्टर आपल्या लाल किल्ल्यावरनं त्याची हमी देतात आणि लगेच काही दिवसानंतर अशा हत्या होतात. अत्यंत दुःखाची बाब आहे. त्याला आम्ही घेतलेले. त्याचनंतर मणिपूरच्या आजच्या 2 महिला पीडित पोहोचल्या सर्वोच्च न्यायालयात. ती एक बातमी आम्ही घेतलेली आहे. त्यांनी झालेल्या ज्या ज्या काही घटना होत्या त्या त्यांना सांगितल्या की त्यांच्या घरातनं त्याचे माणसं कसे गायब झाले आणि त्यांच्यावरती कसं सामूहिक अत्याचार झाला याच्याबद्दलची आम्ही बातमी घेतलेली आहे. आज आमची हेडलाईन थोडी वेगळी आहे. 17 जिल्ह्यातील आदिवासी पाडे मुख्य रस्त्याने जोडणार. ही महाराष्ट्र शासनाची एक चांगली उपक्रम आहे. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आदिवासी लोकांना त्याचा फायदा होईल. ती बातमी आम्ही आज घेतलेली आहे. त्याच्यानंतर मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार. मी आताच सांगितलेलं आहे की मणिपूरमध्ये हिंसाचार घेतलेले आणि मग बाकीच्या आहे. बदलापूर मालिकेच्या डॉक्टरांचा हलगर्जीपणा. 1 वर्षाच्या मुलींच्या मांडीत राहिली इंजेक्शनची सुई. ती एक महत्त्वाची बातमी आम्ही घेतलेली आहे की डॉक्टर निग्लिजन्स कसं असते आणि त्याच्यामुळे किती लोकांना आज भोगावं लागते. आज आमचा पान नंबर 4 अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आम्ही त्याच्यात घेतलेले आहे आमचे मित्र. त्याच्यात हेडलाईन आहे भाजीपाल्याचा हिशोब ते थेट CAचे गणित. एक आमचे मित्र आहेत आणि ते भाजीपाला विकत असताना त्यांच्यात जी शिक्षणाची उर्मी निर्माण झालेली आहे आणि त्या उर्मीमुळे ते चार्टर्ड अकाउंटंट झालेत आणि बोरकर नाव आहे त्यांचं. तर ते आमच्या बहुजन सौरभसोबत जुडलेले आहेत आणि त्यांची ती कथा ऐकून असं वाटते की बापरे, एक माणूस CA. आज मोठमोठ्या लोकांना CA करणं फार अवघड आहे, पण अवघ्या 23व्या वर्षी त्यांनी CAची एवढी मोठी परीक्षा क्रॅक केली. हे आमच्या आंबेडकरी समाजाला, बहुजन समाजाला अत्यंत देखणीय म्हणण्यापेक्षा इन्स्पायरेशन मिळणारी बातमी असल्यामुळे आम्ही त्याला पान 4च्या वरतीच घेतलेली आहे. नंतर आम्ही त्याच्यामध्ये अनेक छोट्या मोठ्या बातम्या इथल्या घेतलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या प्रशासनाला अखेरचा अल्टिमेटम. भांडूपची एक बातमी आहे, ती आम्ही आज घेतलेली आहे. OBC विद्यार्थी PhD अधिछात्रवृत्तीची संख्या मर्यादित करण्याची राज्य सरकारची कृती. नंतर त्याच विविध संस्था संघटनातर्फे 76व्या स्वातंत्र्य दिनी उत्साहाचा साजरा. त्याच्यात अनेक आम्ही वेगवेगळ्या ठिकाणचे जे झालेले कार्यक्रम आहेत ते सर्व आम्ही घेतलेले आहेत. गोदी मीडिया चंद्रचूडच्या मागे ते पुढे काय करणार अशा अनेक शंका आहेत. आता आम्ही ज्या घडामोडी आहेत आणि प्रामुख्यानं मांडलेले विधेयक ज्यात की चीफ इलेक्शन कमिशन जो निवडणूक आयुक्त असतो त्याच्या नियुक्तीच्या याच्यामध्ये जो चीफ जस्टिस एक असतो त्याला पार्लिमेंट ह्या नवीन बिलामुळे काढण्यात आलं आणि काढल्यामुळे एक फार मोठी वादळ निर्माण झालेलं आहे आणि ते शेवटच्या सदनाच्या याच्यामध्ये पावसाळी अधिवेशनाच्या शेवटल्या क्षणात आणलं. त्यावेळेस विरोधक बाहेर गेले होते. अशी ती घटना आहे आणि त्याच्यामुळे हे काय त्यांच्या डोक्यात आहे, काय त्यांच्या मनात आहे. CBIचं नियुक्ती सरकारच करणार, मग प्रश्न कोणाला विचारणार. आणि अशा पद्धतीच्या ज्या घटना होत आहेत त्याच्याबद्दलची आमचा अग्रलेख महत्त्वाचा आहे. आमचे मित्र ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा एक राष्ट्रभक्ती थंडावली अशा पद्धतीचा एक लेख आहे. त्यांनी अनेक वर्षाचे जे काही आता स्वातंत्र्य दिनानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणचे जे झालेले बदलाव ह्याच्यावर तर सविस्तर माहिती त्यांनी दिलेली आहे. चांगला लेख आहे.
युवा वर्गापुढे जगातील प्रदूषण व युद्ध जन्म परिस्थिती रोखण्याचे मोठे आव्हान. एक आमच्या मित्रांचा एक पुन्हा तो एक आहे रमेश लांजेवारा म्हणून आहे, त्यांचा एक सुंदर लेख त्यांनी आम्ही आज पान 2 वरती घेतलेला आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. त्यात तुम्हाला त्याच्यावरती सर्व सविस्तर त्यांनी लिहिलेलं आहे की एकदाची घटना आहे की शिवरायावरती एक तलवारीने वार करताना त्याचा हात वरच्यावर छाटणारा हा जीवा एका घटनेमध्ये तो कसा आला आणि त्याचं सर्व वर्णन करणारा हा लेख आहे. अत्यंत महत्त्वाचा लेख आहे. पान 3 वरती आज आम्ही शिवशाही, भीमशाही, साहित्यरत्न, लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्यावरती हरी भिसेंचा एक लेख घेतलेला आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठेंवरती त्यांचं सर्व कार्य याच्यावरती सर्व आलेलं आहे. त्याच्यानंतर काटेरी बाग एक आमचे मित्र ॲडव्होकेट अनंत खेळकर यांचा एक लेख आम्ही घेतलेला आहे. पंचशील, शार्प व गुरु शिष्यांचा वैचारिक महान वारसा एक सागर तायडेंचा एक लेख आहे, तो आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे. पान 3 मध्ये अनुसूचित जातीच्या विकासाचे बजेट 44,000 कोटीचा निधी कुठे गेला हा प्रश्न विचारणारा एक लेख इझेड खोब्रागडे आमचे जवळचे मित्र आहेत आणि बहुजन सौरभसोबत ते सातत्यानं जुळलेले असतात. त्यांचा एक लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. कायद्याचा समान कायदा हवा प्राध्यापक डॉक्टर भीमराव गोटे यांचा आजचा अत्यंत महत्त्वाचा लेख आहे. मी या लेखावरती थोडंसं भाष्य जास्त करील कारण समान नागरिक कायदा हा कलम 44च्या अंतर्गत इंट्रोड्यूस करण्यात आला आणि बाबासाहेब ज्यावेळेस पार्लिमेंटमध्ये हा जो कायदा मांडत होते त्याच्यामध्ये अनेक ज्या बाबी आल्यात त्या आम्हाला तुमच्या समोर ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही आमचा विचार आहे की बाबासाहेबांनी जे काही कार्य केलेले आहेत त्याचं तुम्हाला कुठे ना कुठे जाण असली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही पार्लिमेंट डिबेटचे जे काही झालेले आहेत, बाबासाहेबांच्या डोक्यात काय होतं या सर्व बाबी आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू. हे ज्यावेळेस आर्टिकल 44 त्यांनी मांडलं त्यावेळेस ड्राफ्ट 35वा ड्राफ्ट होता. युनिफॉर्म सिव्हिल कोड फॉर सिटिझन, या देशातील सर्व नागरिकांसाठी युनिफॉर्म सिव्हिल कोड हे त्यांनी मांडलं. त्याच्यात जे काही होते अमेंडमेंट सजेस्ट करायसाठी हे ज्यावेळेस 23 नोव्हेंबर 1948 साली पार्लिमेंटमध्ये हे अमेंडमेंट मांडलं. मोहम्मद इस्माईल साहिब यांनी त्याच्यावरती आपले भाष्य करताना त्यांनी सांगितलं की याच्यावरती जे आम्हाला आर्टिकल 35मध्ये जे काही आम्हाला प्राधान्य दिलेले आहेत ते त्याच्यातनं जातील अशी त्यांची शंका होती. 2 नजीरुद्दीन अहमद त्यावेळेचे MP त्यांनीसुद्धा आपले आर्टिकल 35मुळे जे मायनॉरिटीला जे काही आम्हाला लाभ होणार होते ते याच्यामुळे जातील अशी त्यांनी भीती दाखवलेली आहे. नंतर मोहम्मद अली बेग साहिब बहादूर यांनीसुद्धा त्याच्यावरती काही अमेंडमेंट करण्याची सूचना केलेली आहे आणि हे पूर्णच्या पूर्ण बिल डिस्कशनला आलं आणि त्या डिस्कशनच्या याच्यावरती त्याच्यामध्ये ज्या लोकांनी भाग घेतला त्या डिस्कशन फॉलोइंग मेंबर्स हे होते, खालीली मेंबर्स होते. त्याच्यामध्ये मोहम्मद इस्माईल साहिब, निजारुद्दीन अहमद, पोकर मोहम्मद बहादूर, अनंत शायम अयंगर, एल लक्ष्मीस्वामी भारती, हुसेन इमाम, KM मुशर्रफ अँड अलुद्दीन कृष्णा अय्यर या सर्व लोकांनी तिथे भाग घेतला. त्याच्यात बाबासाहेब या सर्व यांना उत्तर देताना सांगतात की त्याच्यात इंग्रजीत लिहिलेलं आहे, मी त्याच्यात मराठी ते ट्रान्सलेट करतो. सर, आय एम अफ्रेड आय कांट एक्सेप्ट द अमेंडमेंट विच हॅव बीन मूव्ड टू दिस आर्टिकल. हे जे अमेंडमेंट मूव्ह केलेलं आहे, ज्या लोकांनी त्याचा विरोध केलेला आहे, मी त्याला एक्सेप्ट करत नाही. इन डिलिंग विथ सच मॅटर आय डू नॉट प्रपोज to touch on the merits of the questions as to whether this country should have a civil code or it should not. म्हणजे सिव्हिल कोड हे जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत याच्यावरती सिव्हिल कोड असायला पाहिजे किंवा नसायला याच्याशी याचा काही संबंध नाही. दिस इज अ मॅटर विच आय थिंक has had been dealt with sufficiently for the occasion of my friend Mr. Munshi as well as my Shri Aladdi कृष्णस्वामी अय्यर. मी कृष्णस्वामी अय्यर आणि माझे फ्रेंड्स मुंशी यांच्यावरती डिटेल मी चर्चा केली आणि त्याच्यानंतरच हे विधेयक मी इथं मांडलेलं आहे. वेन द अमेंडमेंट टू द सर्टन फंडामेंटल राईट्स आर मूव्ड, जेव्हा
त्याचे मूलभूत अधिकाराच्या ज्या ज्या आम्ही कलम तिथे मांडलेला आहे त्यावेळेस इट शुड बी पॉसिबल फॉर मी टू मेक द फुल स्टेटमेंट, आणि अशा वेळेस मला त्याच्यावरती संपूर्णपणे मांडणी करावी लागली ऑन दिस सब्जेक्ट, आणि याची मी त्यापुढे स्वतंत्र मांडणी केलेली आहे. अँड आय देअरफॉर डू नॉट प्रपोज टू डील विथ इट, आणि त्याच्यामुळे जे काही अमेंडमेंटमध्ये जे सुधार केलेले आहे मला त्यांच्याशी गरज वाटत नाही. पॅरा 2 मध्ये ते बोलतात, माय फ्रेंड्स मिस्टर हुसेन इमाम is raising the support of the amendment, as whether it was possible and desirable to have a uniform civil code for the country so vast as this is. ते म्हणतात की इतक्या भारत एवढा मोठा प्रचंड देश आहे, याच्यासाठी युनिफॉर्म सिव्हिल कोडची खरोखर गरज आहे किंवा नाही, असं त्यांचा प्रश्न आहे. नाव, आता ते बाबासाहेबांचं उत्तर आहे, नाव आय मस्ट कन्फेस दॅट आय वॉज व्हेरी मच सरप्राईज ॲज दॅट स्टेटमेंट फॉर द सिम्पल रिझन दॅट वी हॅव इन दिस कंट्री अ युनिफॉर्म कोड of laws covering almost every aspect of human relationship. मी या देशामध्ये सर्व माणसाच्या याच्याशी जे संबंधित जेवढे कायदे होते त्या सर्वांना मी समानतेचा दर्जा ठेवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे हा विषय मला तेवढा महत्त्वाचा वाटत नाही. वी हॅव ए युनिफॉर्म अँड कम्प्लीट क्रिमिनल ऑपरेटिंग थ्रू आउट द कंट्री. मी क्रिमिनल लॉ हा पूर्णपणे या देशासाठी आणि सर्व एकसारखा समान कायदा मी यापूर्वीच ठेवलेला आहे. वी हॅव ए लॉ अँड ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी, तसेच आपल्या मालमत्ता ट्रान्सफरीचा जो प्रॉपर्टीचा कायदा होता तोही मी तसाच ठेवलेला आहे. विच डील्स विथ द प्रॉपर्टी रिलेटेड टू अँड विच इज ऑपरेटिंग थ्रू आउट दी कंट्री, आणि संपूर्ण भारतामध्ये प्रॉपर्टी ट्रान्सफरचे हस्तांतरित मी समान ठेवलेले आहेत. Then there are the negotiable instrument act, and I can cite innumerable enactment which would be provide that this country has practically a civil code. आणि मी या देशामध्ये इन्स्ट्रुमेंट निगोशिएबल ॲक्टच्या अंतर्गत जे ज्या काही घटना होत्या त्या मी समान ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. अनेबल टू द होल ऑफ द कंट्री, पूर्ण देशासाठी मी करून ठेवलेला आहे. द ओनली प्रोव्हिन्स the civil law has not been able to invade so far as the marriage and succession. परंतु याच्यामध्ये तुमचा लग्नाचा आणि त्याचे सक्सेशन जे आहे ते फक्त मला करण्यामध्ये थोडीशी असमर्थता झालेली आहे. इट इज धिस टायटल कॉर्नर, कारण ह्याच कॉर्नरमधून विच वी हॅव नॉट बीन एबल टू इन्व्हेट so far and it is the intention of those who desire to have that article 35 as a part of the constitution to bring about this change. आणि ज्या लोकांना असं वाटते की बाबा मॅरेज आणि सक्सेशन हेच फक्त 2 इश्यू त्याच्यातून सुटलेले आहेत, परंतु मला असं वाटते की युनिफॉर्म सिव्हिल कोडमुळे हे दोन्ही इश्यूज पुन्हा त्याच्यामध्ये अस्तित्वात येतील आणि याच्यामध्ये सर्वपणे आम्ही समाविष्ट करू. मला याआधी पूर्ण वाचण्याच्या आधी मी पुन्हा एक सांगतो की आता BJPने जो अमेंडमेंट केला युनिफॉर्म सिव्हिल कोड, परंतु त्याचा ड्राफ्ट अजूनपर्यंत आलेला नाही. मी भालचंद्र मुनगेकर जे काँग्रेसकडनं या पूर्ण बिलाचं जे समर्थन म्हणजे काय आहे त्याच्यात त्या त्रुटी त्याचा अभ्यास करायसाठी काँग्रेसने त्यांची नियुक्ती केलेली आहे. अजूनपर्यंत त्यांच्याकडे ते कॉपीज गेलेली नाही बिलाची. म्हणजे जर बिलाची कॉपीज गेलेली नसेल तर ते कसा काय अभ्यास होईल. म्हणजे पार्लिमेंटमध्ये फक्त एकीकडे BJP सरकारने सांगायचं की आम्ही युनिफॉर्म सिव्हिल कोड आम्ही लागू करण्याच्या मनस्थिती आहे, परंतु बिल मात्र अजूनपर्यंत ड्राफ्ट आहे, अजूनपर्यंत कोणालाही सर्क्युलेट करण्यात आलेलं नाही. ही महत्त्वाची बाब आहे. बाबासाहेब पार्लिमेंटमध्ये पुन्हा म्हणतात की देअरफॉर द आर्ग्युमेंट विच वी शुड अटेम्प्ट सच ए थिंग सीम्स टू बी somewhat misplaced for the simple reason that we have, as matter of a fact, covered the whole lot of the field which is covered by the uniform civil code in this country. म्हणून मला सर्व गोष्टीचा विचार करूनच मी युनिफॉर्म सिव्हिल कोड बिल इथे मी मांडलेलं आहे आणि मला आशा आहे की ते तुम्ही सर्व लोक घेणार. इट इज देअरफॉर टू लेट नाव टू आस्क द क्वेश्चन्स वेदर वी शुड डू इट. ॲज आय से वी हॅव ऑलरेडी डन इट. मी हे करू शकतो का असं नाही, ते ऑलरेडी आम्ही केलेलं आहे. अनेक कायदे आम्ही समान नागरिकाच्या हिशोबाने केलेले आहेत, त्याच्यामुळे आता तो मला प्रश्न राहिलेला नाही. नेक्स्ट पॅरामध्ये बाबासाहेब म्हणतात की कमिंग टू द अमेंडमेंट देर आर ओनली 2 ऑब्झर्वेशन. या सर्व अमेंडमेंटला पाहताना माझ्याकडे 2च ऑब्झर्वेशन मला दिसलेले आहे विच आय वुड लाईक टू मेक.
ते जे खालीलप्रमाणे आहेत. माय फर्स्ट ऑब्झर्वेशन वुड बी टू स्टेट दॅट मेंबर्स हू पुट फोर्थ दिस अमेंडमेंट से दॅट द मुस्लिम पर्सनल लॉ so far as this country was concerned was immutable and uniform throughout the whole of India. त्यांना असं वाटते की मी मुस्लिम पर्सनल लॉ आहे हा तो त्याच्यात बदल करता येत नाही, हा एक महत्त्वाचा इश्यू त्याच्यातनं माझ्यासमोर दिसते. नाव आय विश टू चॅलेंज द स्टेटमेंट. आणि परंतु या जे काही हे आहे त्याला चॅलेंज करायचं वाटते. आय थिंक मोस्ट ऑफ माय फ्रेंड्स हू हॅव स्पोक्ड ऑन दिस अमेंडमेंट हॅव क्वाईट फॉरगटन दॅट. म्हणजे जे माझे आतापर्यंत जे बोललेत अमेंडमेंट करण्याच्या ह्याच्यामध्ये ते एक गोष्ट विसरले. 1935ला द नॉर्थ वेस्ट फ्रंटियर, जे नॉर्थ वेस्ट फ्रंटियर होतं प्रोव्हिन्शियल, वॉज नॉट सब्जेक्ट टू द शरीयत लॉ. ते आतापर्यंत शरीयत लॉचे हे नव्हतं, त्यांना फॉलो करत नव्हतं. ही फॉलोड द हिंदू लॉ इन दी मॅटर. आणि ते हिंदू लॉचंच मॅटर ते फॉलो करत होते ऑफ सक्सेशन अँड अदर मॅटर. जे काही आपले सक्सेशन असतील, म्हणजे सक्सेशन म्हणजे आपली वसाहत जे समोरच्याला आपण देतो त्याला सक्सेशन लॉ आपण म्हणतो. सक्सेशन अँड अदर मॅटर्स. सो मच सो दॅट इट वॉज अ 1939 दॅट द सेंट्रल लेजिस्लेटिव्ह हॅड टू कम इन टू द फील्ड अँड टू ॲब्रोगेट द अप्लिकेशन्स ऑफ द हिंदू लॉ to the Muslim of the northwest frontier provincials and to apply the Shariat law to them. That is not at all. म्हणजे तुम्ही त्या पिरियडमध्ये अनेक ठिकाणी शरीयत लॉ जिथे जिथे नव्हता ती नॉर्थ बेल्टमध्ये त्यावेळेस हिंदू लॉच्याच मार्फत मुस्लिम लॉही त्याच्यात इम्प्लिमेंट होत होता. ही बाब त्यांनी विसरू नये. नंतरच्या पॅरात म्हणतायत माय ऑनरेबल फ्रेंड हॅव फॉरगटन दॅट अपार्ट फ्रॉम द नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रोव्हिन्शियल्स अप टू 1937 1937पर्यंत नॉर्थ वेस्टचा जो फ्रंटियर बेल्ट होता त्याच्यानंतर इन द रेस्ट ऑफ द इंडिया आणि संपूर्ण भारतात इन व्हेरियस पार्ट सच ॲज अ युनायटेड प्रोव्हिन्शियल्स अँड सेंट्रल प्रोव्हिन्शियल्स अँड बॉम्बे दी मुस्लिम टू द लार्ज एक्सटेंट वेअर गवर्न बाय द हिंदू लॉ. आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम लॉ हे भारतीय हिंदू लॉच्या याच्यामध्ये त्यांचं इम्प्लिमेंटेशन होत होतं. इन द मॅटर ऑफ द सक्सेशनच्या बाबतीमध्ये in order to bring them on the plan of the uniform with regards to the other Muslim who observe the Shariat law, the legislation have to intervene in 1937. आणि हे अनेक जे मुस्लिम लॉ होते त्यांना हिंदू लॉच्याच याच्याने त्यांचा कायदा सुरू होत असता. त्याच्यामुळे त्या सर्वांना एकत्रित आणायला मला काही त्रास नाही आणि ते सहज होऊ शकतात. अँड टू पास अँड इनॅक्टमेंट. आणि त्याच्यामुळे तो आपण हे अमेंडमेंट करून इनॅक्टमेंट ऑफ द अप्लाय टू द शरीयत लॉ टू द रेस्ट ऑफ इंडिया. आणि शरीयत लॉच्याच मार्फत आपण संपूर्ण भारतात आपण त्याचं इम्प्लिमेंटेशन करू शकतो असं बाबासाहेब म्हणतात. त्याच्याच खाली पुन्हा बाबासाहेब म्हणतात आय एम ऑल्सो इन्फॉर्म टू माय फ्रेंड्स श्री करुणाकरन मेनन दॅट इन नॉर्थ मलबार अँड मरुमाकट्टनम लॉ अप्लाइज टू ऑल. मरुमाकट्टनम लॉ आहे ते त्याच्यात माझ्या मित्रांशी माझं बोलणं झालेलं आहे करुणाकरन मेननशी. आणि त्यांनी सांगितलं की थ्रूआउट याच्यामध्ये तसाच तोच लॉ अप्लाय होत असतो. अप्लाय टू ऑल नॉट ओनली टू द हिंदूज बट ऑल्सो टू द मुस्लिम. तो हिंदूंनाच नाही परंतु मुस्लिमांनाही त्यांना अप्लिकेबल होत असतो असं ते बाबासाहेब भाषण करतात. इट इज टू बी रिमेंबर. आणि त्याच्यामुळे तुम्हा लोकांना हे लक्षात ठेवायला पाहिजे दॅट दी मुरुकलनम लॉ इज अ matriarchal form of law and not a patriarchal form of law. हा पुरुष प्रधान नसून स्त्री प्रधान लॉ आहे आणि त्याचं तुम्ही समर्थन केलं पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं. त्याच्याच खाली पुन्हा बाबासाहेब म्हणतात की मुसलमान्स therefore in north मलबार were up to now following the मरुकट्टनम लॉ. आणि आजपर्यंत नॉर्थ बेल्टमध्ये मरुकट्टनम लॉ हा अजूनही फॉलो करतात. इट इज देअरफॉर नो यूज मेकिंग द कॅटेगरायझेशन स्टेटमेंट दॅट मुस्लिम लॉ हॅज बीन अँड इम्युटेबल हॅव विच दे हॅव बीन फॉलोईंग फ्रॉम द अँसियर टाईम. म्हणून जर मुस्लिम लॉ हे पूर्वजातपासून तोच लॉ आपण फॉलो करतात हे स्टेटमेंट अत्यंत चुकीचं आहे असं बाबासाहेब म्हणतात. दॅट लॉ ॲज सच वॉज नॉट अप्लिकेबल टू द सर्टन पार्ट्स अँड इट हॅज बीन मेड अप्लिकेबल 10 years एगो. आणि आत्ताच 10 वर्षापूर्वीचेच हे कायदे आहेत आणि मुस्लिम लॉही त्याच्यामध्ये येत होता. मुस्लिम लॉ हिंदू लॉजच फॉलो करत होता. देअरफॉर
इफ इट वॉज फाउंड नेसेसरी, आणि हे जर मला असं महत्त्वाचं वाटत असेल नेसेसरी, दॅट फॉर द पर्पज ऑफ इव्हॉल्विंग a single civil code applicable to all citizens irrespective of their religion, certain portions of the Hindu law, not because they are the content in the Hindu law, but because they were found to be the most suitable, were incorporated into the law, new civil code projected in Article 35. आणि मी याच्याचमुळे मला असं वाटते की जे लोक अशा वेगवेगळ्या याच्यातनं चालतात, तर हिंदू कोड बिल आहे, जो हिंदू लॉ आहे, तोच मुस्लिम लॉसाठीही त्याच्यामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोडच्या मार्फत आम्ही त्याला समाविष्ट करू शकतो. याच्यामध्ये मला काहीही वेगळं काही वाटत नाही. आय एम क्वाईट सर्टन दॅट this would not be open to all Muslims to say that framers of the civil code had gone greater violence टू द सेंटिमेंट्स ऑफ द मुस्लिम. म्हणून कोणी असा विचार करू नये की बा आम्ही मुस्लिमांच्या सेंटिमेंटशी सोबत खिलवाड करतो आहे, अशा पद्धतीचं काही समजू नये. त्याच्यानंतर बाबासाहेब पुन्हा सांगतात की माझा दुसरा जो ऑब्झर्वेशन होता, टू गिव्ह देम अशुरन्स, की त्यांना मला अशुरन्स देण्याचा आहे. आय क्वाईट रिअलाइज दॅट these feelings of the matter, but I think they have read the rather too much into the Article 35. मी आर्टिकल 35 ज्यावेळेस ते केलेलं त्याच्यामध्ये सविस्तरपणे मी उत्तर दिलेलं आहे, which merely proposes that the state shall endeavor to secure the civil code for the citizen of the country. म्हणून त्याच्यामध्ये मी लिहिलेलं आहे की हे स्टेटने डिसाईड करायचं आहे की आपल्या सिटिझनसाठी त्यांनी युनिफॉर्म सिव्हिल कोड ठेवायचा किंवा नाही. इट इज परफेक्टली पॉसिबल दॅट the future parliament may make the provision by way of making the beginning that the code shall apply only to those who make the declaration that they are prepared to be bound by it, so that and the initial stage the applications of the code may be purely voluntarily. मी पुन्हा मला असं वाटते की ज्या लोकांना असं वाटत असेल की आम्ही युनिफॉर्म सिव्हिल कोडमध्ये येतो, तर त्यांनी आपलं लिखित रूपात आपलं हे करावं आणि त्याच्यानुसार पार्लिमेंटमध्ये अमेंडमेंट करून त्याचे ते इम्प्लिमेंट करायला काही हरकत नाही. दिस इज नॉट द नॉवेल मेथड. ही काही एकदम मी सांगितलेली नोवेल मेथड नाही. इट वॉज अडॉप्टेड इन द शरीयत लॉ, शरीयत ॲक्ट 1937. हे ऑलरेडी शरीयत लॉमध्ये हे 1937च्या ह्याच्यामध्ये इम्प्लिमेंट झालं होतं. मुस्लिमांनी हिंदू लॉच्या अंतर्गत त्यांचा सन्मान होत होता. when it was applied to the territory other than the northwest frontier provincial, म्हणजे नॉर्थ ईस्टचा जो फ्रंटियर भाग होता त्याच्या व्यतिरिक्तही हे सर्वीकडे त्याचं इम्प्लिमेंटेशन होत होतं. द लॉ सेड दॅट देर इज अ शरीयत लॉ विच शुड बी अप्लाइड टू द मुसलमान्स प्रोव्हाइडेड द मुसलमान हू वॉन्टेड that should be bound by the Shariat Act should go to the offer of the state. आणि ज्या मुसलमानांना असं वाटत असेल की बा आमच्यासाठी वेगळा कायदा पाहिजे, तर त्यांच्यासाठी शरीयत लॉ आहे आणि त्याच्यात त्यांनी इम्प्लिमेंट करावं. द ॲक्ट शुड बी शरीयत ॲक्ट शुड गो टू द अन ऑफिस ऑफ द स्टेट, make the declaration that he is willing to be bound by it and offer he has made that declaration the law will bind him and in the successor. आणि त्याच्यानंतर त्या डिक्लेरेशनच्या नंतर हा कायदा त्यांच्यावरती बाइंडिंग होईल. It would be perfectly possible for the parliament to introduce the provisions of this sort so that fear which my friends have expressed here will be altogether nullified. आणि जे माझ्या मित्रांनी ज्या काही शंका उपस्थित केलेल्या आहेत त्यांचं त्याच्यात निश्चितच समाधान होईल. I therefore submit that there is no substance in this amendment and I oppose them. आणि बाकीच्या याला मी सर्वांना अपोज करतो आणि अशा रीतीने बाबासाहेबांनी आर्टिकल 44 आणि सर्वानुमते ते पास झालेलं आहे. बंधूंनो, आम्ही बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलच्या द्वारे आमचे प्रयत्न आहेत की फक्त बातम्याच देणं नाही, परंतु बाबासाहेबांनी केलेलं कार्य वेळोवेळी तुम्हा सर्व लोकांना अवगत करणं गरज आहे. आणि वरवरच्या ज्या बातम्या आम्ही पेपरमध्ये वाचतो आणि त्याच्या आधारावर आपण चर्चा करतो, त्यापेक्षा पार्लिमेंटमध्ये बाबासाहेबांनी काय काय विचार मांडले हे तुम्हा सर्व लोकांना कळले पाहिजे. जरी हा व्हिडिओ थोडासा लांब झाला असेल, तुम्हाला हे झालं असेल, परंतु हा इन्फॉर्मेटिव्ह आहे. तुम्हाला जर पार्लिमेंटचे डिबेटच माहिती नसतील तर तुम्हाला त्याच्यातनं समजणार नाही.
तर त्याच्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा कुठल्या तरी आर्टिकल इथं टाकू आमच्या बहुजन सौरभच्या ह्याच्यातनं, तर मला असं वाटतं की आम्ही निश्चितच त्याचं सविस्तरपणे बाबासाहेबांची त्याच्यामागची कल्पना काय होती याच्याबद्दल आम्ही सविस्तरपणे मांडणं हे आमचं काम आहे आणि हे काम आम्ही निश्चितच करत राहू. बहुजन सौरभच्या आजच्या यूट्यूबमध्ये तुम्ही सर्व लोक सहभागी झाला त्याच्याबद्दल मी पुनश्च तुम्हा लोकांचे धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.